तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। हा व्हिडिओ भावांनो खरं टेक्स्ट एडिटिंगवर व्हायचा आहे, कारण की आपल्याला एका भावाने कमेंट केली टेक्स्ट कसे बनवायचे ते सांग, तर तो खास आपण त्याच्या व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। तर त्यासाठी तुम्हाला दोन ॲप्लिकेशनची गरज लागेल, एक म्हणजे पिक्सल लॅब आणि दुसरं म्हणजे RR। जे आपण झिप फाईल दिली त्याला एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी हे RAR ॲप्लिकेशन लागेल, नाहीतर तुमच्याकडे पिक्सल लॅब असले तरी चालेल। नंतर मी जे डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली ती ड्राईव्हची लिंक, आपली झिप फाईलची लिंक आहे, ती ओपन करायची। नंतर ती तुम्हाला RAR ह्या ॲपमध्ये इन्सर्ट करून डिसमिस करायचे आणि इथनं सिलेक्ट करून त्याला एक्स्ट्रॅक्ट करायचे। त्याचा पासवर्ड मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये काय सांगून जाईल, तर तो मी आता हाईड करत आहे। तर अशा प्रकारे मी काय पासवर्ड टाकल्यानंतर फाईल अशा प्रकारे काय एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल। एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर तुम्हाला पिक्सल लॅब हे ॲप ओपन करायचं आहे। पिक्सल लॅब ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला एचं ऑप्शन दिसते बघा, हे एच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। इकडे फॉन्ट्सच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। फॉन्टच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर माय फॉन्ट्सवर क्लिक करायचं आहे। हे 2 नंबरचं ऑप्शन दिसतं, 2 नंबरचं हे 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून टाकायचं आहे आणि जिथं तुम्ही आता जी फोल्डर एक्स्ट्रॅक्ट झाला आहे तो तुम्हाला इथं इन्सर्ट करायचा आहे। तर माझा फोल्डर इथं आहे आणि नंतर डायरेक्ट ॲड बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे मी काही एवढे फॉन्ट्स दिलेत, कारण की हे ट्रेंडिंग फॉन्ट्स आहेत आणि हे आपले मराठी आणि इंग्लिश दोन्हीला पण सूट होतात आणि ॲड होतात। तर अशा प्रकारे पॉपिन्सचा मी फॉन्ट ॲड करतो आणि अशा प्रकारे माझ्याकडे काय डायलॉग मी सिलेक्ट करून ठेवलेला, अशा प्रकारे मी आपण मागच्या व्हिडिओचा डायलॉग आहे, तर अशा प्रकारे सिलेक्ट केल्यानंतर ह्याला तुम्ही असा ॲडजस्ट करू शकता आणि ॲडजस्ट केल्यानंतर तुम्ही इथनं एवढं झाल्यानंतर तुम्ही ह्याला इथनं कलरसुद्धा ॲड करू शकता किंवा ग्रेडियंटसुद्धा ॲड करू शकता। टिकच्या ऑप्शनवर क्लिक करून स्टोक ॲड करू शकता, परत शॅडोसुद्धा ॲड। अशा प्रकारे एकदम ओकेमध्ये शॅडो ॲड केल्यानंतर कसला जाम इफेक्ट आलं बघू शकता टेक्स्टला। आणि इथनं तुम्हाला मेन म्हणजे एखादे 2 कुठला पण म्हणजे सूट करणारा असा इमोजी ॲड करायचा आहे, तर मी इमोजी ॲड करून टाकतो। तर अशा प्रकारे काय इमोजी ॲड केल्यानंतर तुम्ही इथं सेट करू शकता त्या इमोजीला किंवा सेंटरला सेट करू शकता। तर मी अशा प्रकारे काय इथं सेट करेन। अशा प्रकारे सेट झाल्यानंतर मी रँडमली बनवतो भावांनो, परफेक्टली बनवत नाही, पण जेव्हा मी आपल्या व्हिडिओला देईल ना तेव्हा पूर्ण परफेक्ट एडिट करून तुम्हाला देईन मी। तर अशा प्रकारे काय बनवायचं आहे, परत इथं 4 नंबरचं ऑप्शन दिसतं आहे, 4 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। ट्रान्सफरवर क्लिक करून आपला जो मागचा जो बॅकग्राऊंड आहे तो बॅकग्राऊंड घालवून टाकायचा आहे आणि इथं काय असं ऑप्शन दिसते बघा फाईलवर क्लिक करायचं आहे। सेव्ह ॲज अ इमेजवर क्लिक करून डिफॉल्ट आहे तिथं अल्ट्रा करून सेव्ह टू गॅलरी, अशा प्रकारे तुमचा जे टेक्स्ट PNG आहे तो बनवून आपल्या गॅलरीत सेव्ह झाला आहे। तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक केलं नसेल तर लाईक करा। तर भावांनो, झिप फाईलचा पासवर्ड आहे RJ फॉन्ट्स, स्पेस कुठं आधीमध्ये द्यायचा नाही, RJ फॉन्ट्स हा झिप फाईलचा पासवर्ड आहे। तर परत भेटूया नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये।